हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत हदग्याच्या फुलांची भाजी. तर हे आहेत हदग्याची फुलं. ही पहा, तुम्ही बघू शकता. ही जी आहेत ना, ही पांढऱ्या रंगामध्ये पण येतात आणि अशा गुलाबी कलरमध्ये पण येतात. तुमच्याकडे जी अवेलेबल असतील मार्केटमध्ये ती तुम्ही आणू शकता. तर मी तुम्हाला सांगते की ही साफ कशी करायची आहे. तर हे जे फूल आहे ना, ह्याचा आपल्याला सगळा भाग घ्यायचा आहे. फक्त हा जो मधला जो भाग आहे, हा कोंब जो असतो, ह्याला पराग म्हणतात. तर हा जो पराग आहे ना, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. असा ह्याच्यामुळे भाजी कडवट होते. तर तुम्ही ही पानं आहे ना, अशी चिरू पण शकता आणि अशी हाताने तोडून पण घेऊ शकता. हे पहा, कळी असेल तर ती देखील अशी खोलायची आहे आणि त्याच्यातला हा भाग जो आहे हा वेगळा करायचा आहे. ह्या फुलांची ना भजी पण बनते. ह्या फुलामध्ये खूप विटॅमिन्स असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात. शुगरच्या पेशंटसाठी खूप चांगलं आहे हे, ह्याची भाजी खाल्लेली. आणि ह्याच्यामध्ये विटॅमिन B12 पण असतं. डोळ्यांच्या आरोग्यासाठी पण ही खूप छान असतात फुलं. त्यामुळे जर तुम्हाला भेटली तर नक्की वापरा. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही हा खालचा भाग घेतला ना तरीही चालतो आणि काढला तरीही चालतो. जर तुम्ही ह्याची भजी बनवणार असाल, ह्याची भजी पण बनते. जसं आपण काशी भोपळा किंवा लाल भोपळा असतो उपवासाला चालणारा, त्याच्या फुलांची देखील खूप लोक भजी बनवतात. तर तशी ह्याची पण भजी बनते. त्यामुळे तुम्ही हे फक्त हा भाग काढून टाकायचा आहे आणि भजी बनवायची आहे ह्याची. बेसन पिठामध्ये बुडवून जशी आपण बटाट्याची वगैरे भजी करतो ना, अगदी तशीच. आता ही मी सगळी फुलं जी आहेत ती स्वच्छ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, मी सगळी फुलं साफ करून ना स्वच्छ अशी आता पाण्यामध्ये धुवून घेते. आता ही धुतलेली फुलं आहे ना, आपण व्यवस्थित अशी निथळून घ्यायची आहे. तुम्ही ही फुलं चिरू पण शकता, पण मी हातानेच ह्याचे असे थोडेसे तुकडे केलेले आहेत. हे पहा असं. तर ह्या फुलांना ना बऱ्याच वेळा मुंग्या वगैरे पण असतात, तर व्यवस्थित चेक करा साफ करताना. आता आपण ही फुलं जी आहेत ती स्वच्छ धुवून निथळून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे पाण्यातून काढून घ्यायचे आहे. याचं संपूर्ण पाणी जे आहे काढून टाकायचं. हे पहा व्ह्यूअर्स, इथं हदग्याच्या फुलांच्या भाजीसाठी मी 1 चमचा तेल घेतलं. त्याच्यात आपण टाकायची 1 चमचा छोटा मोहरी आणि 1 छोटा चमचा जिरं. जिरं आणि मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायचं आहे. हे पहा, जिरी मोहरी तडतडली. आता आपण थोडंसं लसूण, 5-6 लसूणच्या पाकळ्या ठेचलेल्या बारीक टाकूया आणि ॲड करायचं आहे एक बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला छान लालसर करून घ्यायचा आहे. तुम्ही या भाजीमध्ये मुगाची डाळ पण टाकू शकता, हरभऱ्याची डाळ टाकू शकता किंवा फक्त शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची टाकून देखील हदग्याच्या फुलांची भाजी करतात. तुम्हाला जो प्रकार आवडेल तो तुम्ही बनवू शकता. किंवा मी इथे कांदा आणि टॅमॅटो टाकून बनवणार आहे, तशी देखील बनवू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, आपला जो कांदा आहे तो छान असा लालसर झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यात एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आणि टोमॅटोसोबतच आपण ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहे. 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा घरगुती मसाला, गरम मसाला. हा घरगुती मसाला आहे 1 चमचा. तुम्ही ह्याच्याऐवजी गरम मसाला वापरू शकता किंवा मग तुम्ही गोडा मसाला वापरला तरीही चालेल. आणि 1 चमचा धना पावडर. आता आपली फुलं कमी आहेत तर मी कमी मसाले टाकते. तुमची फुलं जास्त असतील तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा टोमॅटो मऊ होऊ द्यायचा आहे, एक मिनिटभर. हे पहा, इथे टोमॅटो मऊ होण्यासाठी ना इथे थोडंसं, अगदी थोडंसं पाणी ॲड करते, जेणेकरून मसालेही करपणार नाही आणि टोमॅटो देखील मऊ होईल. हे पहा, आता छान असं ना तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
मसाला आणि टोमॅटो छान मऊ पण झाले आणि परतून पण गेला. तर आता आपण ह्याच्यामध्ये आपली जी फुलं आहेत ती टाकायची आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे. आता या फुलांमध्ये ना आता ही फुलं परतली की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. ते पाहिजे चवीनुसार मीठ टाकूया. आणि छान अशी ही फुलं परतून घेऊया. आता आपण ह्या फुलांना एक झाकून ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. ह्या फुलांना हे पहा विवास, आता ना 5 मिनटं झालेली आहे आणि आपली भाजी पूर्ण आहे. पहा ह्याचं पाणी पण सुकलेलं आहे. तर आपली हदग्याच्या फुलांची भाजी जी आहे ती तयार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. आपल्या हदग्याच्या फुलांची भाजी रेडी आहे. पहा विवास, आपल्या हदग्याच्या फुलांची भाजी तयार आहे. कशी दिसतीये ना, टेस्टी यम्मी. तर ही हदग्याच्या फुलांची भाजी तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.